तर आता आपण पाहणार आहोत की पायथॉन ही प्रोग्रामिंग लँग्वेज, त्याचा यूज काय आहे, त्यानंतर ती कशी शिकायची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पायथॉन ही खूप सोपी लँग्वेज आहे, कारण पायथॉन सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटला वापरली जाते, त्यानंतरच आर्टिफिशियल इंटेलिजन्सला सुद्धा वापरली जाते, त्यानंतरच पायथॉन ही लँग्वेज एक स्क्रिप्टिंग लँग्वेज म्हणून पण वापरली जाते. ॲनिमेशनमध्ये जेव्हा माया किंवा अशा बऱ्याचशा सॉफ्टवेअर्सला स्क्रिप्ट किंवा आपल्या एक एक्सटर्नल त्याला इनपुट देऊन आपलं एक कस्टम आउटपुट मिळवायचं असतं. थोडक्यात काय, तर आपल्याला आपलं स्वतःचं स्क्रिप्ट हे ॲनिमेशनच्या मायासारख्या सॉफ्टवेअर्समध्ये इनपुट द्यायचं असतं. त्यावेळेस आपण पायथॉनमध्येच ते स्क्रिप्ट तयार करतो. दुसरी गोष्ट, तर पायथॉन AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा मशीन लर्निंगसाठी सुद्धा वापरलं जातं. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर पायथॉन ही एक स्क्रिप्टिंग लँग्वेज म्हणून पण वापरली जाते, त्यानंतर तुमचा AI ची लँग्वेज म्हणून पण वापरली जाते, दॅट इज आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लँग्वेज म्हणून पण वापरली जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पायथॉन ही एक सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लँग्वेज म्हणून सुद्धा वापरली जाते. तर आता आपण त्याचं पाहूयात की पायथॉन कशा प्रकारे आपण वापरणार आहोत ते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पायथॉन एक खूप सिंपल लँग्वेज आहे, ज्याला आणि खूप स्ट्रेट फॉरवर्ड त्याचा सिंटॅक्स आहे. नवीन जे प्रोग्रामर्स असतील, ज्यांना प्रोग्रामिंग शिकायचं आहे किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट शिकायचं आहे, त्यांच्यासाठी ही खूप सोपी लँग्वेज आहे, कारण त्याचा सिंटॅक्स खूप सोपा आहे. त्यानंतर नवीन प्रोग्रामर्सला समजायला सोपी आहे, शिकायलाही सोपी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये एक सिंपल डायरेक्टिव्ह आहे, प्रिंट. तो काय करतो, आउटपुट प्रिंट करण्याचं काम करतो फक्त. म्हणजे सोप्यात सोपं आपल्याला जर काही प्रिंट करायचं असेल स्क्रीनवरती, तर प्रिंट हा डायरेक्टिव्ह आपण वापरतो त्यामध्ये. त्यानंतर त्याचे पायथॉनमध्ये दोन महत्त्वाचे व्हर्जन आहेत, मेजर व्हर्जन म्हटलं जातं त्यांना. त्याच्यामध्ये पायथॉन 2 आणि पायथॉन 3 हे ते दोन मेजर व्हर्जन्स. त्याच्यामध्ये पायथॉन 2 पेक्षा पायथॉन 3 हा जास्त सोपा आहे, आपल्याला समजायलाही सोपा आहे, शिकायलाही सोपा आहे. कारण पायथॉन 3 चा जो सिंटॅक्स आहे किंवा पायथॉन 3 जो आहे सिमेंटिकली करेक्ट आहे, आणि दुसरी गोष्ट नवीन फीचरचा सपोर्ट करतो. फॉर एक्झाम्पल आता महत्त्वाचा डिफरन्स जर आपण पाहायला गेलो तर तो आहे प्रिंट स्टेटमेंटचा. तर हे जे प्रिंट स्टेटमेंट आहे इन पायथॉन 2 मध्ये प्रिंट स्टेटमेंट हे फंक्शन नाहीये, पण पायथॉन 3 मध्ये ते एक फंक्शन घेतलंय. हा त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. त्याच्यामुळं पायथॉन 3 आपण समजायलाही सोपं आहे, त्यामुळे तेही आपण आता शिकणार आहोत. ते पायथॉन 3 मध्ये सगळं काही आपण प्रोग्रामिंग लँग्वेज शिकणार आहोत यातली, तर ती पायथॉन 3 म्हणूनच आपण शिकणार आहोत, कारण पायथॉन 2 कडे आपण जाणार नाही आहोत. पायथॉन 3 हे नवीन असल्यामुळं त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट्स खूप साऱ्या झालेल्या आहेत, त्यामुळे आपण जो काही आपण सिलेबस शिकणार आहोत पायथॉनचा, तो पायथॉन 3 मध्येच शिकणार आहोत.